तू एवढं फिट कशी आहेस किंवा एवढं मेंटेन कसं ठेवतेस, एक मुलगा आहे तुला, तुझं सी सेक्शन पण झालंय तरी सुद्धा असं कसं काय? तर या सगळ्याचं एकच रहस्य आहे. आज दिवसभर बघतोय वर्षा पूर्ण साफसफाई क्लिनिंग वगैरे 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 ती बिझीच आहे, एक मिनिट सुद्धा शांत बसलेली नाही ती. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा तुमचं मनापासून स्वागत करते. आणि उठल्या उठल्या आज हा व्हिडिओ शूट करायला घेतला, त्याचं कारण असं की तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या की तू सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय काय खातेस, अर्थात तुझं डाएट काय आणि योगा वगैरे तू कसं करतेस हे आमच्यासोबत शेअर कर. कारण की या अगोदर मी 2 ते 3 व्हिडिओज योगाचे तुमच्यासोबत शेअर केलेत आणि ते व्हिडिओज तुम्ही प्रचंड पसंत केलेत आणि त्याच अनुषंगाने तुमच्या कमेंट्स होत्या की तू 5 पर्यंत दाखवलंस तुझं रुटीन जेवणाचं, तू काय काय खातेस ते पण रात्री झोपेपर्यंत अर्थात डिनर पर्यंत काय काय खातेस ते पण दाखव. तर जास्त बडबड न करता चला मग सुरुवात करूया. माझ्या दिवसाची सुरुवात मी ज्या डिटॉक्स वॉटरनी करते तिथपासून आणि बाकी सुद्धा गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दाखवत जाईन. पण जास्त फोकस आज असणार आहे तो डाएटवर, की म्हणजे उठल्यापासून झोपेपर्यंत काय काय गोष्टी मी इंटेक करते खाते ते मी आज तुम्हाला दाखवते. कारण की खूप जणांचं असं असतं की यार तू एवढं फिट कशी आहेस किंवा एवढं मेंटेन कसं ठेवतेस, एक मुलगा आहे तुला, तुझं सी सेक्शन पण झालंय तरी सुद्धा असं कसं काय? तर या सगळ्याचं एकच रहस्य आहे की तुम्ही व्यवस्थित डाएट फॉलो करा, योगासनं करा, दॅट्स इट. त्याच्याने एकदम छान व्यवस्थित तुम्ही मेंटेन राहता. तर चला तर मग मी आता डिटॉक्स वॉटर बनवते. डिटॉक्स वॉटर कसं बनवायचं हे मी या अगोदर सुद्धा शेअर केलेलं आहे तुमच्या बरोबर, तरी सुद्धा इथे एकदा दाखवते. इथं गरम पाणी करायला ठेवलंय मी, आता हे पाणी मी ग्लासमध्ये घेते. तर इथं आपलं डिटॉक्स वॉटर तयार आहे आणि हे आता मी पिणार आहे. तर आमच्या तिघांसाठी बनवलंय, मी स्त्रीला पण देते मी डिटॉक्स वॉटर, कारण की गरजेचं असतं ते, असं काही नाही की वयोगटाचं वगैरे, याच्याने आपलं पोट छान साफ होतं त्यासाठी हे गरजेचं आहे. ज्यांना कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी हे अवश्य घ्यावं. तर बसून प्यायचं कधीही कुठलंही पाणी पिताना. दुसरी गोष्ट असं गटगट प्यायचं नाही. या अगोदर मी शेअर केलंय तर या पुढचं रुटीन मी दाखवेन तुम्हाला, कारण की तुम्ही जर पहिल्यापासून फॉलो करत असाल तर तुम्हाला माहित असेल, नवीन असाल तर लिंक आय बटनला देते. तर डिटॉक्स वॉटर पिऊन झालंय, आता मी योगासनं करणार आहे. आणि डिटॉक्स वॉटर घेतल्यानंतर जवळपास 15 मिनिटांनी मी योगासनाला सुरुवात करते. तोपर्यंत घरातली बरीचशी कामं असतात, झाडून काढणं असेल किंवा फरशी पुसून घेणं, तर ते मी करते. आणि त्याचबरोबर किचनवट्यावरती काही रात्री घासून ठेवलेली भांडी असतात ते आवरून व्यवस्थित लावते सगळे भांडे. तोपर्यंत 15 मिनिटं कसे होतात कळतसुद्धा नाही. आणि त्यानंतर मग मी योगासनं करते. तर चला तर मग आता आपण योगासनं करूया. तर आता मी योगासनाला सुरुवात करते.
तर योगासनं झालेली आहेत माझी आणि योगासनानंतर एक अर्धा तासाने मी ब्रेकफास्ट घेते. तर ब्रेकफास्टमध्ये काय असणार आहे ते पण मी दाखवते तुम्हाला. आमच्याकडे तर प्रचंड थंडी आहे सध्या, काही थंडी वाजत नाही कारण योगासनं केलेत. पण थोड्या वेळानंतर जेव्हा आपली बॉडी नॉर्मल टेम्परेचरला येते त्यावेळी ॲटोमॅटिक थंडी वाजायला लागते. तर आता मी तुम्हाला दाखवते मी ब्रेकफास्टमध्ये काय घेते ते. तर आता मी करणार आहे ज्यूस, तुम्ही याला स्मूदी पण म्हणू शकता. इथं मी दोन घेतलेले आहेत ऑरेंज, एक ॲपल आणि चार कॅरेट घेतलेले आहेत. तर याचा आपण बनवणार आहोत ज्यूस. मी तर ही आठवड्यातून तीन वेळा तरी मी घेते, तीन ते चार वेळा, जसं शक्य होईल तसं अवेलेबल फ्रुट्स असतील त्यानुसार. नाही तर मग मटकी असते किंवा वाटाणा असतो किंवा मग उपमा, पोहे. पोहे सुद्धा खाते मी, कार्बोहायड्रेट्स असतात त्याच्यात. बरेच जण म्हणतात की भाकरी असेल किंवा मग पोहे असतील त्याच्यात कार्ब्स असतात तर तू ते घेतेस का? तर हो मी घेते, सगळ्या प्रकारचं जेवण घेते. फक्त एक्झरसाइज केल्यानंतर ऑटोमॅटिक ते मॅनेज होतं वेट. तर आता हे कट करून घेते. तर एक्झरसाइज करून झाली आहे माझी आता आणि योगासनं झाल्यानंतर आयडियली अर्ध्या तासात किंवा कुठलाही तुम्ही हेवी वर्कआउट करत असाल तर वर्कआउट झाल्यानंतर अर्ध्या तासामध्ये तुम्हाला काहीतरी ब्रेकफास्ट घ्यायचा असतो. तर ब्रेकफास्टमध्ये आज मी स्मूदी घेणार आहे आणि ती कशी बनवते ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघा, हे कट करून घेतले मी. इथं आहे ऑरेंजेस, त्याचबरोबर ॲपल आणि कॅरेट, सोबतच थोडंसं लेमन वगैरे आहे इथं. तर हे मी आता मिक्सर जारमध्ये सगळं ट्रान्सफर करून घेते. जसं मी तुम्हाला अगोदरही सांगितलंय की डेली बेसिसवर स्मूदी नाही घेत मी, शक्य होत असेल तर घेते कारण पटकन होणारा ब्रेकफास्ट आहे तो. जस्ट मिक्सरमध्ये फ्रुट्स टाका आणि ग्राइंड करा आणि पिऊन टाका, एवढं सोपं आहे ते. पण जर खूप कंटाळा आला असेल आणि सतत स्मूदीच नको वाटत असेल किंवा कधी कधी असं पण होतं की एखाद्या वेळी फ्रुटच अवेलेबल नसतं, कुठलंच फळ नसतं किंवा मग केळी वगैरे असते, असं काही जर असेल तर त्यावेळी मी काय करते तर ही मटकी जी आहे अशी भिजत घातलेली असते बघा. तर मोड आलेली मटकी किंवा वाटाणा किंवा मूग असे स्प्राउटेड जे काही अवेलेबल आहे त्याची उसळ करते मी हलकीशी कांद्याची फोडणी घालून आणि त्याला पण काही जास्त डीप फ्राय वगैरे होऊ देत नाही आणि झाकून शिजवते. आणि मेन म्हणजे सगळे जे फ्रुट्स आहेत ते कट करण्यापूर्वी धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर कट करायच्यात, कट करून धुवायचे नाहीत, त्याच्यातले सगळे गुणधर्म निघून जातात. सो आता मी याची स्मूदी बनवते. तर चला तर मग मला आणखी एक गोष्ट तुम्हाला इथे सांगायची आहे. स्मूदीसाठी मी सगळं मिक्सर जारमध्ये इथं फ्रुट्स वगैरे घेतलेत आणि याच्यामध्ये आता मी टाकणार आहे ब्लॅक सॉल्ट. थोडंसंच टाकलं, जास्त नाही. आणि हे बघा, ब्लॅक सॉल्ट, पिंक सॉल्ट जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही चिमूटभर टाकू शकता टेस्टसाठी. टेस्ट खूप छान येते याच्याने. तर आता हे मी मिक्सर ग्राइंडरला ज्यूस बनवून घेते. आपली स्मूदी तयार आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता हे मी प्यायला घेते. तर या इथं तुम्हाला दिसत असेल आपलं ज्यूस रेडी आहे. आता मी थोडस लेमन क्विज करून घेते याच्यात. तर या इथे स्मूदी रेडी आहे, मी एवढी घेणार आहे. आणि यांना इथं एका ग्लासमध्ये मी ऑलरेडी काढली आहे. आणि स्त्रीसाठी एवढीशीच का असं तुम्ही विचाराल तर मी सांगते की त्याला दूध दिलेलं आहे ऑलरेडी आणि जास्त भूक नाही आहे त्यामुळे मग त्याला थोडंसंच दिलं आहे. जर त्याने जास्त मागितली तर आहे एक्स्ट्रा अवेलेबल. सो मी त्याला आणखी देईन, ब्रेकफास्ट करून घेते माझा आणि भेटते तुम्हाला. दररोजच्या डेली रुटीन मध्ये आपल्याला घर पण सांभाळायचं असतं, मुलाची पण काळजी घ्यायची असते, त्याचबरोबर घर स्वच्छ ठेवायचं असतं, नवऱ्याची काळजी घ्यायची असते, त्याच्या आवडीनिवडी जपायच्या असतात. या सगळ्यामध्ये आपण स्वतःकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. जर आपण आपल्या हेल्थची काळजी नाही घेतली तर कुणीही तुम्हाला म्हणायला येणार नाही की एवढी वीक झाली आहेस किंवा मग
किती थकली आहेस तू आराम कर, अजिबात नाही, तुम्ही स्वतःच तुमची स्वतःची काळजी घ्यायची असते आणि ॲट द एंड स्वतःच्या आवडीनिवडी जोपासणं किंवा मग हेल्थची काळजी घेणं या सगळ्याकडे दुर्लक्ष होतं आणि आपोआप तुमचं वेट कधी वाढतं हेच समजत नाही. अशा वेळी मी तुम्हाला आवर्जून सांगेन की थोडासा वेळ स्वतःसाठी राखून ठेवा, पूर्ण दिवसभरामध्ये स्वतःसाठी ॲटलिस्ट 25 मिनिट तरी तुम्हाला योगासनासाठी द्या, ज्याच्यामुळे तुमची हेल्थ फिट राहील. आणि हेल्दी खा, खा सगळेच पदार्थ खा, पण व्यवस्थित आणि मोजके खा, अति खाऊ नका, थोडंसं लिमिटमध्ये खा, पण सगळ्याच न्यूट्रिशनची आपल्या शरीराला गरज असते, त्यामुळे सगळे पदार्थ खायचे पण मोजके खायचे, अतिशयोक्ती करायची नाही आहे फक्त, दॅट्स इट. तर माझ्या एवढं सगळ्या यूट्यूबचा प्रवास असेल किंवा मग रेग्युलर यूट्यूबचे व्हिडिओज डेली व्लॉग्स असतात माझे ते अपलोड करायचे असतील, ते करत असताना मुलाची काळजी मी कशी घेते, घर कसं स्वच्छ ठेवते, त्याबरोबरच यांच्या आवडीचे पदार्थ पण बनवत असते, तुम्ही नेहमी व्लॉगमध्ये पाहतच असता, तर हे सगळं करत करत स्वतःच्या हेल्थची काळजी कशी मी घेते हे मी आज तुम्हाला दाखवते. तर व्लॉग पूर्ण पाहत राहा जेणेकरून तुम्हाला छान छान टिप्स मिळत राहतील आणि तुमच्या सगळ्या क्युरीज ज्या आहेत माझ्या डाएटच्या बाबतीतल्या त्या सगळ्या क्लिअर होतील. आंघोळ झाली आहे माझी आता आणि तुम्ही विचारता की एक्झरसाइज केल्यानंतर तू चहा घेत नाहीस का सकाळच्या वेळी, कारण आम्हाला तर सकाळ झाल्यासारखं वाटतच नाही जोपर्यंत चहा घेत नाही तोपर्यंत, असं बऱ्याच जणींचं म्हणणं असतं कारण की सवय झालेली असते लहानपणापासून चहा घ्यायची, तर ते थोडंसं एक व्यसन असल्यासारखं वाटतं. पण मला पहिल्यापासूनच म्हणजे आमच्या वडिलांना पण आवडायचं नाही जास्त चहा घेतलेला वगैरे, आणि फक्त आईला चहा घ्यायची मुभा होती घरामध्ये, मुलांना आमच्या कुणालाही चहा मिळायचा नाही आमच्या लहानपणी, त्यामुळे ती सवयच नव्हती. आणि आफ्टर मॅरेज पण मी काही एवढं जास्त चहाची फॅन नाही आहे, पण यांना आवडतो त्यामुळे मग मी यांच्या सुट्टी दिवशी यांना कंपनी देते, पण त्यातल्या त्यात माझा प्रयत्न असतो की जास्तीत जास्त हेल्दी घटक आपल्या शरीरात जावेत, जसं की हर्बल टी वगैरे मी जास्त पिण्याचा प्रयत्न करते. तर आज हे घरी आहेत आणि त्यामुळे साहजिकच व्यायाम झालाय माझा आणि ब्रेकफास्ट पण झालाय, तर त्यानंतर चहाचा जो टायमिंग असतो त्यावेळी मी हर्बल टी बनवते. आणि हर्बल टी कसा बनवायचा याची सुद्धा रेसिपी अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केली आहे, सो आज मी फक्त तुम्हाला चहा बनलेला डिरेक्टली घेताना दाखवणार आहे. खूपच प्यायची इच्छा झाली तर मी असा चहा घेते हर्बल टी, कारण की सगळं अंगणात आहे आणि गवती चहा पण लावलेला आहे, तुळस तर आपल्या सगळ्यांकडे असतेच आणि इलायची वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा प्रत्येकीच्या किचनमध्ये असतातच, लवंग काळ्या मिरे, तर हे सगळं घालून मी करत असते. तर थोडासा अट्टास करावा लागतो पण हेल्थसाठी ते पण चांगलंच आहे. रेग्युलर ब्रेकफास्टच्या नंतर कधी चहा वगैरे घेत नाही, पण मला सुट्टी आहे आणि थंडी पण आहे त्यामुळे मी आज स्पेशल ब्लॅक टी बनवणार आहे, ते पण गूळ टाकून. तुम्ही पण घेऊ शकता, साखरेऐवजी गुळाचा वापर आम्ही जास्तीत जास्त करतो. आणि तर बघूया मग आता कशी बनते ते तुम्हाला दाखवतो. ब्रेकफास्ट नंतर जवळपास अर्धा पाऊण तास झालाय आता चहा घेतोय आणि मी डेली तर घेतच नाही पण आज मला सोबत हे आहेत तर घेतोय आम्ही. आणि कसला आहे स्त्री हा चहा, कशाचा आहे? गुळाचा. गुळाचा. आणि फ्रेश होऊन आता मी आली आहे जेवण करण्यासाठी, तर जेवणात मी काय काय बनवलं ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्हाला दिसत असेल आपला भात शिजतोय आणि आता जेवायला घेते मी भात शिजला बरोबर लागलीच, कारण गरम भात छान लागतो जेवणात म्हणून शेवटी घातलाय. दुपारच्या जेवणामध्ये मी काय काय खाते ते पण मी तुम्हाला आता शेअर करेन. ताट वाढून घेतलंय मी, गरमागरम भात आहे, तुम्हाला वाफाळलेला दिसत असेल. आणि याच्यावरती आता मी घेणार आहे हे तूप, एक चमचा. तूप खायचं पण जास्त खायचं नाही, एखादा चमचा चालतो दिवसभरात. आणि असं नाही की म्हणजे तुम्ही डाएट जर्नीवर आहात तर तूप खायचंच नाही वगैरे. आणि मी काय काय जेवणात घेते दुपारच्या ते दाखवते तुम्हाला. इथं एक वाटी भात आहे हा, त्याचबरोबर एक वाटी वरण. आणि इथं ह्या दोन चपात्या घेतल्या, त्याचा अर्थ चपाती केवढ्या आकाराची याच्यावर डिपेंड करतं. तुम्ही पाहू शकता काही चपाती केवढी आहे ते, एकदम पातळ आणि छोटीशी फुलकी टाईप चपाती आहे, त्यामुळे मी दोन घेतल्यात. नाही तर तुम्ही म्हणाल की आम्ही पण दोन चपात्या खाल्ल्या,
पण वेट लॉस झालाच नाही तर तसं नाहीये. दोन चपात्या घेतल्या, छोटी साईज आहे म्हणून. जर मोठी असेल चपाती अगदी अशी भरून तवा भरून तर मी एक चपाती घेते. आणि त्याचबरोबर इथं वरणा आणि त्यासोबतच इथं वांग आहे, मिक्स व्हेज आहे. आणि या इथं लोणचं. आणि सध्या सीझन आहे खूप जास्त मेथीची भाजी, त्याचबरोबर कांद्याची पात, तर सीझनेबल भाज्या शक्यतो आहारात ऍड करायच्या. आणि शक्य तेवढं कच्च्या भाज्या, जसं की आता मी इथं गाजर घेतलंय, किंवा तुम्ही टोमॅटो, काकडी, गाजर, किंवा मग या सगळ्यांना एकत्र करून कोशिंबीर सुद्धा घेऊ शकता. तर आमचं दही संपलंय, त्यामुळे मग मी आत्ता सध्या हे घेतलंय सोबतीला खायला सलाद. तर हे असं, आणि त्यासोबत लोणचं पण आहे. तर हे असं असतं माझं दुपारचं जेवण. आणि आता मी जेवते कारण प्रचंड भूक लागली. आणि मग भेटते तुम्हाला, पुढचं रुटीन सुद्धा दाखवते. सो स्टे ट्यून. जेवण झाल्याबरोबर मी कसलाही आराम करत नाही, तर जे आपण खाल्लंय ते डायजेस्ट होण्यासाठी जी कामं घरातली पेंडिंग आहेत ती करून घ्यायची. आता मी फरशी क्लीन करते आणि मग कोमट झाल्यानंतर आता मी गॅस बंद करते. जेवण करून आता अर्धा तास झालाय आणि त्यानंतर मग मी पाणी पिते. तोपर्यंत मी पाणी पित नाही, दुसरी जी कामं आहेत ती करून घेते, जसं भांडे असेल, फरशी क्लिनिंग असेल. आणि पाणी गट गट प्यायचं नाही, घोट घोट प्यायचं असं. तर पाणी पिते मी आणि मग मी जेवणाची आणि नाश्त्याची जी भांडी पडलेली आहेत ती आता घासून घेते. सकाळचा नाश्ता, चहा आणि दुपारचं जेवण ही सगळी भांडी आता मी क्लीन करून घेते. आणि दुपारी मी अजिबात झोपत नाही, तर तो टाईम चांगल्या पद्धतीने युटिलाइज करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यामुळे थकल्यामुळे रात्री छान झोप लागते. तर आत्ताच आपले भांडे वगैरे घासून झालेले आहेत, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. आणि किचन वट्टासुद्धा क्लीन केला आहे मी ऑलमोस्ट. आणि आत्ता बाकीची राहिलेली कामं करते, कारण की कामं भरपूर असतात दिवसभरात करत. सो चला तर मग. जेवण करून एक तास झालाय आणि आता चहा घेऊ शकतो आपण. तर मी चहामध्ये ग्रीन टी घेणार आहे आणि डेली बेसिसवर सुद्धा मी ग्रीन टीच घेते, कारण की यांना थोडंसं ते आवडत नाही म्हणून बऱ्याच वेळा ते हे करतात, थोडंसं टाळायचं बघतात. पण शक्यतो मी ग्रीन टी घेते. तर चला तर मग आता ग्रीन टी बनवूया आपण. आणि ग्रीन टी कुठली वापरतेस असा बऱ्याच वेळा मला प्रश्न आलेला तुमच्याकडनं. तर मी लिप्टन ग्रीन टी वापरते, सॅशे वापरत नाही, खुली पत्ती असते ना बॉक्स, तो वापरते. कमी प्राईजमध्ये जास्त आपल्याला त्याचा फायदा होईल या हिशोबाने दाखवते मी तुम्हाला. ही वापरते मी लिप्टन ग्रीन टी. ग्रीन टी, कडवी टी. मी माझी ग्रीन टी कडवी. खूपच कडू लागते. श्री माझ्यावरची पी ना. श्री काय म्हणायला तू? माझ्यावरची तू पी. मी दूध पितो. मी बच्चा. मी बच्चा. तर आता मी श्रीचा अभ्यास घेणार आहे. आणि त्याचा अभ्यास घेऊन झाल्यानंतर मग जवळपास 3:30 तर थोडीशी एडिटिंग करणार, तुमच्या कमेंट्सचा रिप्लाय देते दुपारी मी. आणि जेवढ्या शक्य होतील तेवढ्या, ज्या शक्य नाहीत होत त्या काही दिवसांनी मिळतील, पण रिप्लाय मिळतील तुम्हाला. तर पिल्लू, आज काय शिकायचं आपल्याला? व्हॉट इज दिस? This is a K for kite. Ha, chala. Me kite. Write down. घरातली क्लिनिंग वगैरे जी असते ती पण करून घेते. आणि क्लिनिंग झाल्यानंतर मग तुझं रुटीन दाखवते मी तुम्हाला. आज दिवसभर बघतोय वर्षा पूर्ण साफसफाई, क्लिनिंग वगैरे वगैरे वगैरे, ती बिझीच आहे. एक मिनिट सुद्धा शांत बसलेली नाही ती. खरंच बायकांना खूप काम असतात, त्याशिवाय घर पण व्यवस्थित राहत नाही. त्यामुळं महिलांचा रिस्पेक्ट करायला पाहिजे आणि शक्यतो झाली तर मदत पण करायला पाहिजे. हाय ना. तर आता स्नॅक्सचा टाइम आहे, म्हणजे आता वाजतायत 5:15 आणि मी तुम्हाला दाखवते. शार्प 5 वाजल्यानंतर मी श्रीला दूध देते आणि एखादं फ्रूट देत असते. त्यासोबतच आम्ही, म्हणजे हे घरी असतील तर एखादं फ्रूट
ते सुद्धा घेतात. आणि चहा लागलीच नाही घेत आम्ही, जरी चहा प्यायची इच्छा झाली तरी गुळाचा चहा घेतो आणि तोही फ्रूट घेतल्यानंतर एक अर्धा तासाभर. आणि तुम्ही हवं तर जेव्हा छोटी भूक असते म्हणजे जेवण आणि आपले रात्रीचं जेवण याच्यामधली जी छोटी भूक लागते तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही सुद्धा मुठभर असे ड्रायफ्रुट्स खाऊ शकता, मकाणी खाऊ शकता, त्यासोबतच चुरमुरे किंवा चिवडासुद्धा खाऊ शकता. कारण ती छोटी भूक आहे ती शमवली पण गेली पाहिजे, सोबतच आपलं जे इन्सुलिन आहे त्याचं एक्स्ट्रा सिक्रेशन नाही झालं पाहिजे. सो यासाठी थोडंसंच आपण काहीतरी लाईट खायचंय पण ते हेल्दी खायचंय. तर फ्रुट्स घ्या, कुठलंही फ्रूट जे सीजनेबल आहे ते खावा. काय खातोस? ऍपल बनाना. ऍपल आणि बनाना. अरे वा, आज सुट्टी आहे आणि दररोज असं काही फ्रुट्स वगैरे नसतात, कारण मी 5 वाजता येऊ शकत नाही. आणि चहा वगैरे होतो माझा पण ऑफिसमध्ये सायंकाळच्या वेळेस. चहाच्या ऐवजी ग्रीन टी असते विशेष, म्हणजे दररोज नसते ग्रीन टी, पण आज बळजबरीने का असे ना मला प्यायला लागते. कडू असती ना? हो, पप्पा पितात करे. मी पितो. मी ऍपल संपव. त्यावेळेस सुट्टी असते ना त्यावेळेस स्ट्रिक्टली आम्ही फॉलो करतो, म्हणजे काय वर्षाचे नियम आहेत ना ते. हा ना सगळी श्रीला मात्र रेग्युलर टाइम टेबल नुसार सगळं खायला मिळतं आणि ते खावंच लागतं त्याला. सकाळचं दूध, संध्याकाळचं दूध आणि आता गरम पाणी वगैरे पण आम्ही दिवसातून 2-3 वेळा घेतो. आणि स्त्रीला हळदीचं दूध रात्री झोपताना. पण मेन म्हणजे वाफ तुम्ही सजेस्ट केली होती त्यांनी, खरंच खूप फरक पडला. मी त्याला मधे आजारी होते तेव्हा बऱ्याच जणींनी कमेंटमध्ये म्हटलं होतं की त्याला वाफ द्या कमी होईल त्याचं, तर दिली आम्ही आणि खरंच त्याच्याने खूप छान त्याला फरक पडला. तर थँक्यू असे सजेशन देत जा. हो, तर आता आम्ही आमचा सायंकाळची जी छोटी भूक असते ना त्याची आमची पूर्ण होते. हाय ना श्री. आता श्रीचा अभ्यास चालू होता आता. हाय ना. हो. आणि थोड्या वेळानंतर आणखी अर्ध्या तासानंतर म्हणजे हे खाल्ल्यानंतर लागली चहा घेत नाही आम्ही. आणि माझा चहा हे घरी असल्यास होतो, एरवी मी 5 वाजता सायंकाळी चहा घेत नाही, स्त्रीला फक्त दूध देते. आणि घेतला तरी पण मग आम्ही त्याच्यात एक आणखी ॲडिशन गोष्ट अशी करतो की तो चहा जो आहे तो कसला असतो, गुळाचा चहा असतो. तर आता मला मुळीच आवडत नाही. तर आता थोड्या वेळाने गुळाचा चहा घेताना भेटते मी तुम्हाला. ओके. तर आता मी सायंकाळच्या छोट्या भूकीसाठी एक केळ खाणार आहे. असंच हलकं फुलकं आणि हेल्दी घेत असते मी 5 च्या सुमारास. जर कधी वाटलं की काहीतरी स्मूदी प्यावीन खूप जास्तीचीच भूक लागली तर मग रात्रीच्या वेळेचं जेवण जे आहे त्यावेळी थोडंसं लेट करावं लागतं आणि सूर्यास्तानंतर शक्यतो हलकं फुलकंच खावं असं असतं. तर त्यामुळे मग मी आत्ता काय करते, आत्ता केळी किंवा कुठलं तरी एक फ्रूट खाते आणि त्यानंतर 7 च्या सुमारास 7:30 च्या सुमारास जेवायला घेते. तर त्यावेळी काय खाते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. जास्त हेवी नाही, कारण की हे डायजेस्ट व्हायला ॲटलिस्ट 2 तास तरी वेळ द्यावा लागतो. सो आत्ता 5 वाजता मी केळी खाल्ल्यानंतर मग आयडियली श्रीला गार्डनला घेऊन जात असते रेग्युलर बेसिसवर, पण आता ओमायक्रॉनमुळे गार्डन बंद आहे त्यामुळे घरीच त्याच्यासोबत थोडासा वेळ स्पेंड करते आणि माझं एडिटिंग किंवा मग तुमच्या कमेंट्स वगैरे यांना रिप्लाय देत असते. तर हे असंच असतं डेली बेसिसवरती. आणि आता मी हे केळी संपवते आणि अजून अर्ध्या तासाने मी जो गुळाचा चहा बनवणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर श्रीचा अभ्यास घेऊन झालाय माझा आणि आता त्याला मी देणार आहे दूध. तुम्ही पाहू शकताय आता 5 वाजलेले आहेत, 5:07 झाले, दूध गरम करून घेतलंय. मी दररोज 5 वाजता दूध पितोय. आणि सकाळी 1 ग्लास आणि संध्याकाळी 1 ग्लास आहे ना. बोनविटा टाकू त्याच्यात. ओके. गोड गोड प्यावर आहे राजा, तू एकदाच संपवतो.
गुळाचा चहा पितोत, म्हणजे जेणेकरून फॅट्स पण वाढायला नकोत, कारण साखर जितकी जास्त इंटेक कराल तेवढं जास्त फॅट्स तुम्ही तुमच्या शरीरामध्ये, एक ते व्हाईट पॉइजनच आहे, तर मी शक्यतो साखरेचे पदार्थ अवॉइड करते. त्या जागी तुम्ही गुळ रिप्लेस करू शकता, शक्य होईल तिथं मध वापरू शकता असं, किंवा नॅचरल जे स्वीटनर्स असतात ते वापरू शकता, पण मी तर शक्यतो गुळ वापरते, सेंद्रिय गुळ गावराळ. जर चहा घेत असाल तर 75% पाणी आणि 25% त्याच्यामध्ये दूध असावं असा घ्या, किंवा शक्य होईल तर ब्लॅक टी घ्या, ते आणखी जास्त चांगलं. सो पण साखर ॲड करू नका त्याच्यामध्ये, जितकं शक्य होईल तितकं साखर टाळा असंच मी सांगेन. आणि आज खरं सांगू इतकं फ्रेश वाटायला लागले, कारण सगळं घर ही न पुसून वगैरे चकाचकेल दिवस कोरडा, किचन मध्ये थोडं कोरडं वाटते, नाही तर पूर्ण घरामध्ये पुसून वगैरे घेतले आहे ना, आणि दररोजच्या पेक्षा जास्तच काम लागलेलं आहे तिला. हे घरी असले ना मग काम जरी जास्त काढलं तर स्त्रीला ते सांभाळतात, म्हणजे असं होत नाही ना की मला एक तिला चला पण हँडल करायचं, घरातलं पण आवरायचं, थोडा लोड कमी होतो, म्हणून मग मी हे घरी असलं शक्यतो काढण्याचा प्रयत्न करते क्लिनिंगचं काम. गुळाचा चहा खरंच टेस्टी लागतो. तुम्ही दोन्ही पिताय, कोणता बरं वाटतं तुम्हाला? गुळाचा जास्त बरं वाटतो चवीला वगैरे, पण बाहेर पण मिळत असेल ना? बाहेर नाही, इथं नाही, सिटीमध्ये एक दोन ठिकाणी आहे. तुमच्या तिकडे ऑफिसच्या कॅन्टीन मध्ये? नाही नाही, तिथं नाही. मग चांगली आयडिया आहे बिझनेस सुरू करायला. चला चहा घेतो आम्ही, आणि मग मी रात्रीच्या जेवणामध्ये काय घेते हे सुद्धा दाखवते तुम्हाला. ते कांदा फ्राय करून घेते मी, त्याचबरोबर इथं खोबरं किसून घेतलं, ओलं नारळ आणि कोथिंबीर, पनीरचे काही क्यूब्स, आणि त्याचबरोबर बटाटा, हिरवी मिरची आणि कांदा पण उभा कट करून घेतला आहे. त्याचबरोबर अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे, हळद, खोबरं सगळं घातलं आहे तेलामध्ये. हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तांदूळ धुवून घेतले, त्याच्यामध्ये मी टाकली आहे मुगाची डाळ, आणि आता याची मी छानशी खिचडी बनवून घेणार आहे. शक्य तितक्या भाज्या याच्या टाकण्याचा प्रयत्न केला आहे मी. तर या अगोदर मी माझ्या डाएट रुटीनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, आणि तो सायंकाळी 5 पर्यंतचा होता, आणि बऱ्याच जणींनी मला म्हटलेलं आहे की रात्री मग डिनरमध्ये तू काय घेतेस ते पण सांग. तर एवढं काही विशेष असं नाही, जे आपलं इंडियन फूड आहे तेच मी घेते, काही वेगळं नाही. कधी भाकरी घेते तर कधी खिचडी नुसती घेते, पण खिचडीमध्ये जास्तीत जास्त भाज्या ॲड करण्याचा प्रयत्न करते. आमच्याकडे खूप थंडी आहे त्यामुळे माझा आवाज थोडा तुम्हाला वेगळा येईल. मी तुम्हाला सांगत होते की रात्री भाकरी आणि भाजी असं काहीतरी असतं, किंवा मग जास्तीत जास्त हलकं घेण्याचा प्रयत्न करते मी. जर दुपारी चपाती खाल्ली तर मग रात्री चपाती मी रिपीट शक्यतो करत नाही. सूर्यास्तानंतर शक्यतो काहीतरी हलकंच खायचं असतं, जेणेकरून आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे ती लो झालेली असते, तितकी सक्रिय नसते, त्यामुळे तिच्यावर लोड नाही द्यायचा. आणि एखादं सूप वगैरे याच्यावर काही लोक जगतात, पण मी तसं काही करत नाही. जे मी घरी बनवलेलं आहे रात्रीच्या जेवणात ते घेते, मग कधी भाकरी तर कधी चपाती, कधी भात, कधी वरण, असं जे काही अवेलेबल असेल ते फक्त मी सगळंच खाते. मी पुन्हा सांगते, मी सगळे पदार्थ खाते, आणि व्हेज नॉनव्हेज दोन्हीही फक्त जास्त क्वांटिटीमध्ये खात नाही. तर मी किती जेवते ते आता मी तुम्हाला दाखवते. तर चला तर मग आजचा मेनू काय आहे ते दाखवते. हे तुम्ही पाहू शकता, इथे मी एक छोटा चमचा तूप घेतलंय, आणि शक्यतो गावरान तूप असेल याची काळजी घ्या. रात्रीचं
माझं डिनर रेडी आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल गरमागरम खिचडी आपली तयार आहे. तुम्ही याला सात्विक खिचडी सुद्धा म्हणू शकता कारण याच्यामध्ये सगळे सात्विक घटक आहेत आणि जे कोणी नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा हा डाएट प्लॅन अगदी अफलातून आहे असं मला तरी वाटतं. कारण की तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये मी रेसिपी करताना पण दाखवलंय, बटाटा घातलाय, त्याचबरोबर पनीर आहे जे फुल ऑफ प्रोटीन आहे, त्याचबरोबर आपण मुगाची डाळ वापरली आहे. तर ही जी खिचडी आहे ती अतिशय टेस्टी झालेली आणि हेल्दी तर आहेच. त्यासोबतच याच्यावरती मी तूप सुद्धा घेतलंय एक चमचा, दुपारच्या जेवणात पण एक चमचा तूप घेतलंय. तर दिवसभरात जर तुम्ही दोन चमचे तूप घेत असाल छोट्या चमच्याने तर काहीच हरकत नाही, फक्त एक्झरसाईज करायची विसरायची नाही. दुसऱ्या दिवशी थोडंसं जर जास्त तुम्ही हेवी जेवण केलेलं असेल किंवा तुम्हाला एखादा पदार्थ आवडलाय तर मन न मारण्यापेक्षा खावा आणि दुसऱ्या दिवशी वर्कआउट थोडं जास्त करा. एवढा सिम्पल फंडा आहे आणि असंच माझं रुटीन असतं. यापेक्षा वेगळं मी काहीही फॉलो करत नाही आणि तरीसुद्धा तुम्ही पाहू शकताय माझी तब्येत वगैरे. आणि खूप जणींचं होतं की तुझं पूर्ण दिवसभराचं रुटीन दाखव, तू काय काय खातेस. तर आज मी तुमची विश कम्प्लीट केली आहे, त्यासाठी लाईक करायला विसरू नका. आणि आणखी कोणते व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा मला सांगा. आता माझं जेवण झालेलं आहे तर जेवण झाल्याबरोबर मी अजूनही पाणी पिलेलं नाही आणि मी प्रयत्न करते की यांना सुद्धा ती सवय लागावी. कारण की शक्यतो मी पाणी पिऊन बसले ना गेली. आता एखादा ग्लास ठेवते मी जेवणाच्या वेळी, कारण काय होतंय की ठसका वगैरे लागला कुणाला काय तर असावं किंवा यांना सुद्धा मी ते म्हणते सतत की तुम्ही जेवता जेवता पाणी नका पित जाऊ. आणि आता मी आणतच नाहीये पाणी इकडे, त्यामुळे त्यांना थोडंसं अवघडण्यासारखं होतंय. पण हळूहळू सवय लागेल. तुम्हाला सुद्धा सवय असेल तर हळूहळू हळू कमी करू शकता आणि जेवणानंतर अर्धा तासाने कोमट पाणी घ्या दोन्ही वेळा आणि त्यानंतर दिवसभरात फुल पाणी प्या. पाणी पिणं खूप गरजेचं आहे कारण आपल्या शरीराची ती नीड आहे. सो असं नाहीये की पाणी प्यायचं नाही किंवा मग एक दोन मला कमेंट अशा होते की गार गरम पाणी पिल्याने सर्दी होईल ना, तर असं काही होत नाही कारण मी डेली तेच फॉलो करते. तर आय होप तुम्हाला आजचं माझं हे डाएटचं रुटीन आवडलं असेल आणि तुमच्या सगळ्या क्वेरीज मी क्लिअर करण्याचा प्रयत्न आज केलेला आहे या ब्लॉगच्या माध्यमातून. आणि माझं काम करत करत मी स्वतःला कशी वेळ देते किंवा स्वतःच्या तब्येतीसाठी किंवा हेल्थसाठी कशी ती 25 मिनिटं चोरून घेते हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो आय होप तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला लवकरच भेटते एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.